हॅपी रंगपंचमी देवा. कसं म्हणून जाते आणि कलर लावते पहिल्यांदा, बघायला परत काय होतंय. हॅपी रंगपंचमी आरू. जीवन्या, मला हात लावायची तुझी हिंमतच कशी झाली? मागच्या वेळेसच सांगितलं होतं ना मी तुला की कलर लावू नको म्हणून. आता तुझं माझं जमलंच बघ. आरू, मला कानाखाली मारून तर लय मोठी चुकीली बरं का, आणि ह्याची तुला लय मोठी किंमत फेडावं लागणार आहे. आता एका कानाखाली मारली, परत कुठं कुठं मारीन ना त्याचा नेम लागायचा नाही. देवा कुठं गेली? जीवन्या, तुला काय वाटलं आरूला तू टच करशील आणि आरू ग बसल? देव्या, लायकी ओळखून बोल, आणि पुन्हा संग बोलतोय ह्याचा बाण ठेवून बोल, नाहीतर लय महाग पडेल बरं का. माझी लायकी काढण्याआधी तुझी लायकी काय यायची बघ. नाही म्हणजे ती आरूनं दाखवलंच ना आता. देव्या, आवाज खाली, पुन्हा तिला हात लावायचा नाही. ती वाघीण आहे वाघीण. तुझ्यासारख्या वाघाचं कातडं पांघरून फिरणाऱ्या रांडग्याला नाही सोबत ती. अरे वा, पाचीच्या पाची बोट उमटली ती. जीवन शेठ, ती 5 बोट कायम लक्षात ठेवायची, कारण ही एका कष्ट करून खाणाऱ्या शेतकऱ्याच्या मुलीची ज्वारीच्या भाकरी फाटून रद्द झालेली 5 बोट आहे ती 5 कायम लक्षात ठेवायची. भिजले असलं रंगपंचमीच्या दिवशी एवढी कोरडी पाट, ना तुझ्या तोंडावर काळा, ना तांबडा, ना निळा, ना जांभळा कलर. एक घमड्या, तुला आत्ताच सांगते, मला जर कलर लावला ना तू तर तुझा एक काळ थोबडा आहे ना बिना रंगाचं लाल करेल, कळलं ना? आजच्या दिवशी मी बहिरा आहे, दिसत तर अजिबात नाही. आता तू मला म्हणली मला रंग लावू नको, ती तर अजिबात ऐकू आलेलं नाही. काय म्हणली भिजले? तुला आजपर्यंत कोणी कलर लावला नाही. आणि मी पण तुला एक गोष्ट सांगतो, रंगपंचमीच्या दिवशी या रव्याच्या नजरेतनं एक पण कोरडा माणूस जाणार नाही, मग तिथं पोरगा असो नाहीतर पोरगी असो. हॅपी रंगपंचमी.
ए रव्या रव्या ए रव्या ए बहिऱ्या अरे रव्या इकडे ये. बोल की अरे काय झालं? आणि शे गालाला तुझ्या कुणी कलर लावलाय? तुला रंगाची अलर्जी आहे ना? अरे ती गावातल्या मोकळ्या फिरणाऱ्या वळून लावलाय. ती माहित नाही का येड? आईला त्या जीवन्यानं माती खाल्ली वाटते. होय त्यानंच लावलाय. तरी म्हणलं एवढं टाकून दिलं आणि तू त्या जीवनाशिवाय दुसरं कुणा बोलू शकत नाही. बरं ती जाऊ दे, काय काम आहे बोल. अरे काय नाही, देवा दिसला नाही म्हणून म्हणलं विचारावं. ती आलं नाही का कलर खेळायला? नाही काय अगं, ती गायबान सकाळपासून त्याची वाट बघतोय, कुठे गेलंय काय माहित. नाहीतर दरवर्षी सगळ्याच्या अगोदर आम्हाला रंग लावा येत असते. ए हो तिकडं. कमऱ्या तिला कलर लावू नको, तिला कलरची अलर्जी. त्याच्या आम्हीच रंग म्हणलं लावायचं म्हटलं तुम्हाला सगळ्याला एलर्जी. अरे खरंच तिला कलरची अलर्जी. येते मी. मला तर वाटतं 100% आज हिनं देवाकडनं कलर लावून घ्या. लावला. बिजली देवा दिसला का? नाही ग, त्याच्याकडे काय काम काढलो की एवढ्या काळजीने त्याला हुडकायला लागली. अगं काय नाही, असंच नानाचा डबा द्यायचा होता शेतात जाऊन, त्याची सायकल पाहिजे होती मी विचारलं तुम्ही. मग चौकात जाऊन बघ तिथे सगळे पोरं कलर खेळायला, तिथं असेल ती. अगं जाऊन आली तिथं, नाही तिथं जीवनानं मला कलर लावला. देवाने बघितलं म्हणून रागाने घेत असेल. अगं यारू कसला विचार करते? काय नाही, चल चौकात जाऊया, तिथं असेल देवा. नको बाई, मगाशीच मला पोराने कलर लावला, आता मी नाही येत. अगं रंगपंचमी म्हटल्यावर कलर लावणारच की. असं ती चल, मी आहे ना, जाऊन येतो. कशी बोलसली मगाची? मग अजून वर्ष काय म्हणते मी कोणा मोठा रंग लावून घेत नाही. आपल्याकडनं कधी पण रंग लावायला सोडून गेलं. अरे तो ती हुबला आलं कुठे येणं तर काय माहिती लागा वाऱ्या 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 सणासुदीचं. कुठं होता सकाळपासून? काय रे, माझ्याकडे काय काम काढलं? आमचं काय नव्हतं हो. पण मला वाटतं आरोचं काम होतं काय. मी सकाळपासून तुला लय हुडकत होतो. काय रे, माझ्याकडे काय काम काढलं तू? मागाशी तर जीवनात तिला रंग लावताना मी तिच्या समोरून आलोय. अरे हो, आरो पण आले. बहुतेक तुझ्याकडे आली वाटते. हा अरू ही काय इथं आहे ग देव्या? आरू तुला बोलवतं ना, ती कांटळे तुला लय मागत पडल. जेवण सेट होतो का बाजली? जीवन शेणाने भरलेली बादली जर तू माझ्या अंगावर टाकली ना, तर तुला लय महागात पडेल. नाही, मला पण बघायचं आहे किती मागत पडते ते. सम्या वत्रेच्या अंगावर बादली. रंगपंचमी कशी खेळते ते तिला दाखवतो आज. प्रेम करतोय, प्रेमानं रंग लावायला आलो होतो. आणि हे आरू तुझ्या प्रेमाच्या रंगात रंगात. हट. हे सम्या तुला काही तर पूजला आणलंय काय? वत्तीच्या अंगावर बादली. ए देवे, प्रत्येक वेळेस तुझं आमच्या मध्ये काय असतं? तू ठेका घेतला घ्यायचा. जीवन्या, आरूच्या जागी कुठली जरी पोरगी असती ना तर मी हेच केलं असतं. रंगपंचमी रंगाने खेळायची असती, शानानं नाही. हे काळे लय बोलतो असं वाटत नाही तुला? जीवन्या गच्चोरी सोडते की. तुला जर पूर्ण गावात तुझी आबरू घालवायची असेल ना, तर निघ तू. लय चुकीचं केलं बरं का तू, लक्षात ठेव. हे साम्या चल की, तुला काय जेवण आहे का इथं? आणि हा हॅपी रंगपंचमी.